हरे कृष्णा सगळ्यांचे स्वागत असं आजच्या विशेष दिवसांतू आजी आम्ही श्रीला रूपा गोस्वामी तंगेला तिरोभाव दिवस तशीची गौरीदास पंडित तंगेला तिरोभाव दिवस हे दोन्ही विशेष दिवसांतू आम्ही तंगेल गुणगान कोण प्रयत्न करूया आजच्या सेशनांतू दोन्ही मिक्स करून असायची थोडे तंगेल विषय आम्ही ऐकूचे प्रयत्न करता असायची आणि थोडे भजन आहे श्रीला रूपा गोस्वामी त्यांनी बरायलेला रचित केलेला भजन आम्ही ऐकूचे प्रयत्न करता असायची सुरुवात थोडे अक्षर गौरीदास पंडित तंगेला विषयांतू सांगू प्रयत्न करता मागीरची 30 मिनिट लगी श्रीला रूपा गोस्वामी तंगेल गुणगान करू प्रयत्न करता त्याच्या मध्यंतू श्लोक आणि भजन त्यांनी रचित केलेला चर्च करू प्रयास करूया गौरीदास पंडितांनी चैतन्य चरितामृत सांगता असायची ही भक्तींतू उच्च कोटींत आशिल्ले त्यांनी म्हणून चैतन्य महाप्रभूलांनी नित्यानंद प्रभूला सेव कोरनो त्यांनी आशिल्लेची संन्यास घेवचे पुढे कोणा चैतन्य महाप्रभूना संन्यास घेवचे पुढे नित्यानंद प्रभूलोटू त्यांनी गौरीदास पंडितांकडे अंबिका कलना म्हणल जागेरी चमकल अशी आणि ते तांगेलो ट्रबील आशिल्ले त्यांना मस्त सेव गौरीदास पंडितान केलेलं असं चैतन्य महाप्रभूले नित्यानंद प्रभूले अशी सेव जल्ली की तंका खाणं जेवण आरती तांबूला पूरा करता आशिल्ले तशी चैतन्य महाप्रभू आणि नित्यानंद प्रभू मागशी बाहेर सरताना मस्त बेजार जाता गौरीदासाका आणि गौरीदास पंडित म्हणता तुम्ही वचूनच प्रभू मुगेल घरखडे तुम्ही राब काम त्यांना चैतन्य महाप्रभू आणि नित्यानंद प्रभू सांगता पळय आम्ही या मूर्तीची फॉर्म आणतो रूपारी तुगेल घरकड राब नसताची गौरनिता रूपारी सांगोनो नीम ट्री कोडबेवाचे वृक्षाचे दोन्ही अति सुंदर गौरनिता कोरनो रूप गौरीदास पंडिता देताची आणि सांगताची या रूपार आम्ही केदनाय तुगेलोटू असताची तशी आजीवनांत गौरीदास पंडित त्या गौरनिता एक पूजन करता त्या गौरनितायलोटू उल्लोचे करचे शास्त्राची चर्चा करचे तांकां अति सुंदर आभरण घालचे तांगेल मस्त केअर घेवचे तांकां पूज करचे मागीरी तांकां कसं पुरा जाय कशी घरकडची एक व्यक्ती आसा तांकां तशीची नमुनेर पळय तशी गौरीदास पंडित अशी अति सुंदर लीले तांगेलोट जात आशिल्ले तुम्ही एक पण नाटक पळोवन आसका हृदय चैतन्य म्हणलेले त्या गौरीदास पंडितालान तेता असं तागेले शिष्य ये रुक्का रूपार आशिल्ले गौरनिताई एक पंता हृदय चैतन्य दासाना भजन म्हणताना थंय वचून नृत्य करू वता तशी गौरी दास पंडितान ताका आपोवचें येवचें आसत बड्डी काणू तेन्ना गौरनिताई चैतन्य दासाला हृदयांत वता तशी ताका हृदय चैतन्य दास म्हणाल नावाच तुम्ही नाटक पळोवन आसका भागवत पुराण कोंकणींत हाजी फुडें केल्लें तशी अति सुंदर मस्त तांगेल लील आसा तांगेल चरणारविंदांतू आयचे तिरोभाव दिवसांतू प्रार्थना करून आमकां मुखार सुया आजी श्रीला रूपा गोस्वामी तांगेले तिरोभाव दिवस आसा आम्ही ऐकून असो का
की परमपूज्य भक्तिरसामृत स्वामी महाराजांना सांगितलंच की सारस्वत ब्राह्मण ತಂಗೆಲೆ ಬ್ಯಾಕ್ಗ್ರೌಂಡ್ ತಕೊಂಡು ಐಲೆಚಿ शिला रूपा गोस्वामी सनातन गोस्वामी जीवा गोस्वामी त्यांची आमकां कितले एक संतोष सुका की तांगेल विशयाचे आयचे सेशनांतू आमी चर्चा करूं वता आसल्याची चर्चा करूं सुरू करचे फुडें हांव श्यामला माताजीला रिक्वेस्ट करता आसा श्यामल बच्चेलागी की षड्गोस्वामी अष्टकम संग म्हणून तांगेले श्रीनिवासाचार्य तांगेले नमन करून आमकां मुखार सुया तुम्ही रेडी आसपण जाल्यार स्टार्ट करूया आता ऐका ना म्यूटार आसाची सॉरी श्री षड्गोस्वामी अष्टकम श्री कृष्ण गान नर्तन वर्णन पै श्रीला श्रीनिवास आचार्य विरचित कृष्णा कीर्तन गान नर्तन परौ प्रेमामृताभ्यो निधे धीरा धीर जन प्रियौ प्रियकरौ निर्मत्सरौ पूजितौ श्री चैतन्य कृपा भरौ भुवि भवो भारावहान्तरकौ वृंदे रूप सनातनौ रघुयुगो श्रीजीव गोपालकौ नाना शास्त्र विचरणैक निपुण सद्धर्म संस्थापकौ लोकोनां हितकारिणौ त्रिभुवने मान्यौ शरण्याकरौ राधा कृष्ण पदारविंद भजना नंदेन मत्तालिकौ वंदे रूप सनातनौ रघुयुगौ श्रीजीव गोपालकौ आनन्दाम्बुधिवर्धनेक निपुणं गोविन्दगानामृते कैवल्य निस्तारकं वंदे रूप सनातनौ रघुयुगौ श्रीजीव गोपालकं लोक संख्यापूर्वक सामगाननतिभिः कालावसानी कृतं निद्राहार विहारकादिविजितौ चात्यन्तदीनच्चयो राधा कृष्ण गुणान् स्मृते मधुरिमा नन्देन सम्मोहिता वन्दे रूप सनातनौ रघुयुगौ श्रीजीव गोपालकौ राधा कुण्डतटे कालिन्दितनया तीरे च वंशीवटे प्रेमोन्मादवशादशेषदशया ग्रस्तौ प्रमतौ सदा गायन्तौ जगदाहरेर्गुणर्वरं भावाविभूतौ मुदा वन्दे रूपं सनातनौ रघुयुगौ श्रीजीव गोपालकौ हे राधे व्रज देवी के चललिते हे नंद सूनो क्रतो श्री गोवर्धन कल्पपादपतले कालिन्दीवने कृते घोषन्ताविति सर्वतो प्रजपुरे के धर्म महाविहलौ वन्दे रूप सनातनौ रघुयुगौ श्रीजीव गोपालकौ श्रीनिवास विरचित श्री विश्व गोस्वामी अष्टकम संपूर्ण हरि बोल मस्त मस्त धन्यवाद तुमका की षड्गोस्वामी अष्टकम सुरू केलेलं श्रीनिवास आचार्य रचित त्यांनी कितली छंद कोरन 8 गोस्वामी तांगेल गुणगान केलेलं आसा त्या गुणगानांतू आम्ही ऐकल्याची की रूपा गोस्वामीला नावांतू स्टार्ट करता आसत आयच्या विशेष दिसांतू आम्ही रूपा गोस्वामी तांगेले उडगासू कोर्ण मुखार सुया
रूपा गोस्वामी तांगेले चरित्र मस्त पंत ऐकून असता त्यानंतर आम्ही तांगेले पुस्तक भक्तिरसामृत सिंधू आणि उपदेशामृत हाजी पुरा चर्चा केलेलं असतं त्यानंतर तांगेले आविर्भाव तिथी तिरोभाव तिथींतू पुरा आम्ही तांगेले विषय ऐकलेलं असायची ताजी परी आम्ही तांगेले भजन अति सुंदर जावनशील भजन आम्ही ऐकलेलं असायची मस्त पंत युट्यूब अंतू तांगेले आम्ही लोड करत असायची श्रीला रूपा गोस्वामी तांगेले भजनचं स्तवमाला म्हणून सिरीज अंतुला भजन श्रीला रूपा गोस्वामी आणि श्रीला सनातन गोस्वामी तांगेल विषय तीव्र जावनु भक्तींतू कशी मुखारसिलेले म्हणलेले आम्ही विलंग अवलोकन करू पळया द बर्ड्स व्ह्यू चैतन्य चरितामृतांतू मध्यलीलांतू तांगेले विवरण सांगू असं तनी तांगेल भावालोटू श्रीवल्लभ आणि रूपा गोस्वामी चैतन्य महाप्रभु का मिळवताशी चैतन्य महाप्रभु का साक्षात कृष्ण मळलम करतस श्रीला रूपा गोस्वामी त्यांनी नवाब हुसेन प्रयालय हे मिनिस्टर जाऊन काम करणं शिकायची सनातन गोस्वामी आणि रूपा गोस्वामी होम मिनिस्टर आणि फायनान्स मिनिस्टर जाऊन दोघे तांगेल सेव करता आशिल्ल्याची तांगेल वैरी मस्त विश्वासशील थंयची त्या रायाक आणि पूरा नमुने सेवा तांगेले त्या वेळारी एक व्यक्ती कसं जाई म्हणले तंतू नम कळता पूरा नमुने ऐश्वर्य संतोष तांगेले आशिल्ले तांगेल जीवनांतू जलेरी तनी त्या पूरा सोळू चैतन्य महाप्रभु का मिळवताची फर्स्ट आम्ही त्या मेळची फुडे सुरवेरचे भजन तांगेल ऐकूया ते आमगेलो टसाची हिज ग्रेस रविपती दामोदर प्रभुजी तुमगेल पुरा प्रिय जावन आशिल्ले जपा चीफ म्हण येता त्यानंतर मस्त नमुने सेवा करून असता तांगेल मुखारविंदा तुगुनु अति सुंदर जावन आशिल्ले श्रीला रूपा गोस्वामी रचित राधे जय जय माधव दैते तुमकां ऐकूचे प्रयास करूया ओवर टू यू प्रभुजी हरे कृष्ण वेलकम हरे कृष्णा प्रभुजी थँक यू तुम्ही म्हाका अवकेश दिवच्या खातीर एक्चुअली मिगेल तर काय योग्यता ना एक्चुअली आणि राधा रानील नाव जनरली वी डोंट टेक म्हळ्यार हांव आय मायसेल्फ अवॉइड बट दीस एज अ सेवा on Rupa Goswami's disappearance or Tirobhav Divas, so we will try to sing Radhe Jai Jai Madhav. Right. ठीक है प्रभु, we can start Prabhuji. Okay. Radhe Jaya Jaya Madhav Jai Radhe Jaya Jaya Madhav Jai Gokula Karuni Mandalam Mahise Gokula Karuni Mandalam Mahise Radhe Jaya Jaya Madhav Radhe Jaya Jaya Madhav Damodara Vardhana Vese Harini Suta Vrinda Vipine Se Damodara Vardhana Vese
हरि निस्कुत वृंदाविने तेरा जय जय राधे जय जय वृषभनुधर नव सचिले ललित सखी गुण रमिता विशाखे वृषभनुधर नव सचिले ललिता सखी गुण रमिता विशाखे राधे जय जय माधव राधे जय जय करुणाम करुणा भरीते सनक सनातन वरिणित चरिते करुणा पुरुमणि करुणा भरीते सनक सनातन वरिणित चरिते राधे जय जय राधे जय जय राधे जय जय राधे जय जय हरि हरि बोल हरे कृष्णा रूप गोस्वामी की जय हरि हरि बोल तर प्रभुजी हे हांव एक्चुअली Miguel God brother Jagjivan Achyut Prabhu Chelle Otto he's playing the mridanga Bhakt Parth म्हणून आणि तांगेले I have taken his help for this bhajan तर जसे हांव सांगलेले की this is a very म्हणतात तुम्ही तिरोभाव दिवस is when all our acharyas we glorify appearance and disappearance day तर हे भजन we tried and if any mistake anything is there please forgive Hare Krishna Prabhuji I will हरी हरी बोल Hari bol तर Prabhuji I will try to explain in Konkani Hare Krishna यस प्रभू तर हे जे भजन असं राधे जय जय माधव दैते actually this is Rupa Goswami is addressing Radharani Srimati Radharani तर हांगा आम्ही हाचे मूड पळोवया आणि हे actually this Jhulan Yatra is going on तर आम्ही we will try to understand the mood of this bhajan तर हांगा फर्स्ट जे म्हणतात तुम्ही फर्स्ट पंक्ती म्हणल्यार राधे जय जय माधव दैते गोकुल तारुणी मंडल माहिते हांगा फर्स्ट म्हणला माधव तर माधव म्हळ्यार कसं नाही माधव हे कृष्णाल नाव सगळ्यांक गोत आसा पर माधव व्हॉट इज द मिनींग ऑफ माधव तर माधव म्हळ्यार ही गॉडस ऑफ लक्ष्मी तागेल हजबंड तर हांगा प्रत्येक लायनांतू एवरीथिंग इज एड्रेस्ड तर हांगा फर्स्ट सांगला की जे श्रीमती राधाराणी शी इज व्हेरी डियर और बिलोवड ऑफ माधव आणि माधव हांव म्हणलें कृष्णाल नाव आसा आणि सक्कड जे गोकुलात जे तरुणी आसा ऑल दी यंग गर्ल्स म्हळ्यार सांचेल्ली तांणी सक्कड जन राधाराणी जय जय करता ती तांणी सांगता ती ऑल ग्लोरीज टू यू तर अशी स्टार्ट करून हे भजनाचे आमी अर्थ पळोवचा प्रयत्न करूया तर ते फर्स्ट जे भजनाची लाईन आसा दामोदर रती वर्धन वेसे हरिनिस्कुत वृंदा विपिनेशे तर हांतू रूप गोस्वामी म्हणता तांगेल भजनातरू की तुम्ही श्रीमती राधाराणी तुम्ही अशी तुम्ही ड्रेस घातला की जे लॉर्ड दामोदर आसा दिस इज नाव अनदर नेम ऑफ कृष्णा तर लॉर्ड दामोदराक शी gets him attached with her love तर आता there is a म्हणतात की how Krishna can be attracted
तर तशी आम्ही भगवद्गीतांतू वी अंडरस्टँड 4.8 4.9 सगळ्यांतू देव येता हांगा कशाला खातीर साधूक प्रोटेक्शना खातीर आणि धर्म संस्था म्हणजे धर्माक रक्षण करच्या खातीर. तर हांगाच मूड इज डिफरंट. दिस इज अ डिफरंट मूड. हांगा कृष्ण भगवान वॉन्ट्स टू अंडरस्टँड or reciprocate or know how is the love. तर हांतू एक जे दामोदर म्हणून वर्ड आसा, तर कार्तिक मासांत आमी रोज दामोदर म्हयन्यांतू दीपदान करतात. आता पुरुषोत्तम मासांत ते दीपदान केलां. तर दामोदर लीला सगळ्यांक गोतस आसका आय होप. दामोदरान कसन जाता, यशोदा माई ट्रायज टू बाइंड कृष्णा. तर कृष्णाक she tries to bind with all the ropes. सक्कड ropes घेऊन ती बाइंड करचा ट्राय करता. तांगेले 9 लाख गाय असता. तर तरी ती ट्राय करता. She is not able to tie. There is 2 fingers short. तर तांतू दोन small finger is our prayas. The big finger is Krishna's mercy. तांतू कोणी सांगितलंय की how he got finally knotted. If anybody wants to try. Radharani gave her ribbon. Hari bol. Who told this answer, Mataji? Hari. 2-3 of them. 3 of them. Okay. I could not see the name, but whoever has told, actually that is the secret. Radharini जे फिता म्हणतात, I don't know कोंकणीत कसं सांगतात प्रभूजी. The फिता ते केस ते घालतात तुम्ही ते to tie. So that was given, and with that यशोदा माई could tie. म्हणून आम्ही कार्तिक मासांतू जे आम्ही सिंग करतात ती म्हणतात ती जय राधा दामोदर राधे. आम्ही यशोदा दामोदर म्हणत. तर हांतू आय एम स्मॉल शॉर्ट सांगता तर राधाराणी अट्रॅक्ट्स. आणि दॅट्स वाय कृष्णा इज टोल्ड एज Madan Mohan and Radharani is told as Madan Mohan Mohini. जे ब्रह्मांडाक आकर्षण करता कृष्ण भगवान तक्का आकर्षण करता राधाराणी. तर दिस इज आय एम ट्राईंग. तांतू मुखार सांगता की रूप गोस्वामी इज टेलिंग ओ क्वीन ऑफ वृंदावन विच इज द म्हणजे विच इज द प्लेजर ग्रो ऑफ लॉर्ड हरी. तांतू मस्त पास टाइम्स आसा हे झुलन यात्रांतू प्रभुजी विल डेफिनेटली देर विल बी क्लास एंड तांतू दिस हाऊ दिस आय वॉज सर्चिंग द वर्ड व्हॉट इज द ग्रो म्हळ्यार ग्रो म्हळ्यार अशी ट्रीजाचे गुच्छे. तर थंय कितले पास टाइम्स आसा. आणि आय विल रिक्वेस्ट दॅट यू रीड कृष्णा बुक्स अँड श्रील प्रभुपाद हॅज गिवन नाईस नरेशन अबाउट दॅट. तर आम्ही सेकंड लाईन वचा. तर सेकंड लाईनांतू रूप गोस्वामी सेईंग वृषभानुदादी नवससी लेखे ललिता सखी गुण रमिता विशाखे. परंतु 3 मुख्य असं एक किंग वृषभानु ललिता अँड विशाखा. तर हांगा सेकंड लाईन सांगला की ओ न्यू मून that has risen from the ocean of King Vrishabhanu. वृंदावनांतू सगळ्यां म्हळ्यार नाव सगळ्यांक गोत आसा. थंय गेल्यार द क्वीन ऑफ वृंदावन इज राधाराणी. सो एव्हरीवेअर एव्हरीबडी गोज टू वृंदावन. सगळे जण म्हणतात राधे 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 राधे. तर थंय वृंदावनांतू राधाराणी इज द क्वीन. तर ते राधाराणीले 2 फ्रेंड्स आसा ती. एक तर शी इज लायक अ न्यू मून रिजन फ्रॉम द ओशन. तर 2 फ्रेंड्स कोण असायची. एक असं ललिता अँड अनदर इज विशाखा. तर विशाखा लुक्स एक्झॅक्टली सेम लाईक राधाराणी, बट दे आर बोथ ललिता अँड विशाखा वॉन्ट्स टू प्लीज राधाराणी. सो ते हांतू वी अंडरस्टँड द मूड that Rupa Goswami is saying that Lalita, a friend of Lalita, Radharani, and Vishaka is loyal to Kasala Katara for the wonderful qualities of Radharani, like friendliness, kindness, and faithfulness. So, these qualities are
ते राधाराणीले हे विशाखाक तांगेल कतीर दे आर लॉयल. लॉयल म्हळ्यार कसं न्ही इंग्लिश वर्डांतू म्हळ्यार वी आर फर्मली वी फॉलो दॅट पर्सन. आमी म्हणटात न्हू यू फॉलो सम पर्सन पॉलिटिशियन केन्ना म्हणटात ती वी आर व्हेरी लॉयल टू हिम. एक पार्टी असता तशी. So they are loyal to that. So then we'll go to the last line, and this is very, very important, that Rupa Goswami is saying. The third line is Karunam kurumai karuna bharite sanaka sanatana varinita charite. Sanga Karunam kuru म्हळ्यार Rupa Goswami is telling, please be merciful to me. Miguel वर कृपा करात. आणि कसले कृपा करता? Because Radharani is filled with compassion. Karuna, the Karunam म्हणलं, so that is the word. आणि कसले खातीर all these divine characteristics are described by the great sages Sanaka and Sanatan. Hajar म्हळ्यार हाजेर हे थर्ड लायनार उलोवंक जाल्यार there is endless, but we should know that out of all the devotees of everybody, Rishi, Sakkar Jantu, Gopi Jantu, the topmost is Radharani. And I don't have any qualification. Now I am again telling, so please understand that I am not eligible to say also, but because today we are discussing on Rupa Goswami's Tirubhav, so we are trying to understand his mood, and in that we are trying to understand. Tantu Radharani has lot of qualities. Tantu ek म्हळ्यार if तुम कोणाले घडकर ऑल्टर असल्यारी Srila Prabhupada, we are Brahma Gaudiya जे परंपरा आसा आमगेल्यांतू मुख्य म्हणतात सच्चित आनंद तांतू जे आलादनी शक्ती is Radharani. Actually, Radharani and Krishna are non-different. तर आमगेल जे परंपरांतू whatever we go, we go through Guru Maharaj, through the Guru Parampara, and finally, if you see the altar, we go through Guru Parampara and everybody, and then finally we go through Radharani, and then through Radharani we can approach Krishna. Rantu, last I will have taken a lot of time, I think, and last time सांगता की आमगेल जे हरे कृष्ण महामंत्र आसा प्रभुजीन सांगलेले, it involves all the three. Tantu we can chant Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Tantu Hare is the Aladini Shakti, and Krishna is all attractive, and Rama is either Balram, or which Balram Jayanti is coming, or the energy or the Anand giving potency. This is very, very nice Rupa Goswami composed bhajan asa. And I am thankful to Murlidhar Charan Prabhu for giving me the opportunity, and also I will thank Bhakt Parth who assisted me in Mridanga, and thank you. Hare Krishna, Hari Bol. Thank you Prabhuji. Hare Krishna. हरे कृष्ण प्रभू, मस्त मस्त धन्यवाद असतो तुमका. अति सुंदर जावनो श्रीला रूपा गोस्वामीला आज भजन विषय सांगितले. राधे जय जय माधव दयिते, राधे जय जय माधव दयिते, गोकुल तरुणी मंडलमयिते. हरि बोल. थँक यू व्हेरी मच प्रभू. आणि तुम्ही राधाराणी विषय सांगितले, वृंदावन विषय ಅಂತ ಇಲ್ಲೇಚಿ ತಂಗೆಲ್ಲ ಸಹ ಸಕಾಲ ತಂಗೆಲ್ಲ ವಿಷಯ ಅಂತ ಇಲ್ಲೇಚಿ ಅತಿ ಸುಂದर ಶ್ರೀಲ ರೂಪ ಗೋಸ್ವಾमी ತಂಗೆಲ್ಲ मी मूड पळयलेरी चैतन्य चरितामृत अंतू 19th चॅप्टर मध्ये ते विवरण जात असतं की कशी त्यांनी चैतन्य महाप्रभू मेळलेची म्हणून. चैतन्य रूपा गोस्वामी आणि तागेल भाव अनुपमा मल्लिक श्री वल्लभ म्हणलं त्यांनी ओटूची प्रयागावत असताची. प्रयागावतना थंय चैतन्य महाप्रभू असं म्हणलं सुद्धी कळतं तांका. आणि दूर तुकून पळयतना चैतन्य महाप्रभू मस्त बघता तांगेल ओटोट मेळनासची. आणि
तांगेले दृश्य ते रूपा गोस्वामी कनी श्रीवल्लभ दिसता असता जेन्ना ते प्रयाग म्हणलेले जागेंतू गंगे आणि यमुने ಒಟ್ಟು ಮೆಲ್ಚಿ ಜಾಗೋ तसल जागेरी कसला फ्लड पुराना झालेरी चैतन्य महाप्रभू ते प्रेम जावन आशिल्ले भाव अंतू अशी पूरा रोमांच जावन आशिल्लेच की इनडायरेक्टली फ्लड आशिल्ली फिलिंग आशिल्ली त्याची पुरा जणाक आणि दोन्ही बावंडा त्यांनी रूपा गोस्वामी आणि शिवलभ अनुपम मलिक म्हणतात ताका त्यांनी चैतन्य महाप्रभू भारी अति सुंदर पळवून असताची आणि चैतन्य महाप्रभू कसं करत म्हणल्यार थंय एक मूर्ती आसा कोणाल मूर्ती बोलता तुमका बिंदू माधव म्हणल्यार मूर्ती अति सुंदर मूर्ती तंकल एद्रा रबून चैतन्य महाप्रभू कीर्तन करता असा मग गोत ना कितनी जण मुलकी तुकून आसाची म्हणारे मुलकीन तुयची वेंकटरमण देवस्थानांतू बिंदू माधवाला मूर्ती असा आणि हिज ग्रेस डॉक्टर विश्वरूप प्रभूजी हाजे विशय एक लेक्चर दिलेले आशिल्ले मुलकीची मूर्ती श्री माधवेंद्र तीर्थ स्वामीजीन गंगे तुकून वाराणसी तुकून हाडलेले आशिल्ले मुलकींतू आणि त्या उत्सव मूर्ती त्याचे मूल काशी मठाच्या त्या मूर्ती थंय प्रार्थना करता आसाची असल्याची बिंदू माधवाल मूर्ती एद्राक चैतन्य महाप्रभुनी पूरा भक्तांनी ಒಟ್ಟು ಮೇಲ್ನು कीर्तन करता आशिल्ल्याची अति सुंदर कीर्तन तेन्ना पुडका सेवचे पुरो की कृष्णा बुकांतू तुमगेले कृष्णा बुकास म्हणजेल्यार तांतू इंट्रोडक्शनांतू चैतन्य चरितामृताचे एक वर्स आसा कृष्ण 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 है कृष्ण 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 है कृष्ण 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 रक्ष मां कृष्ण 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 पाहि मां राम राघव राम राघव राम राघव रक्ष कृष्ण केशव कृष्ण केशव कृष्ण केशव पाहि मां हरि हरि कृष्णाला नाव कान पूरा अनंत आशिल्ल्याची देवाला मूर्ती एद्राक चैतन्य महाप्रभू साक्षात कृष्ण परमात्मा राधा राणी रूपारी आशिल्ले कृष्ण परमात्मा थंय बैसून अंत असा पूरा भक्ता तांगेलो त्या पळोवन आस्वादन करता आसा आमगेले रूपा गोस्वामी त्या रूपा गोस्वामीला त्या मुडाक येवचे खातीर आमी रूपा गोस्वामीला उपदेशामृता म्हणलेल्या पुस्तकांत वच्या आमी पुरा शिकिल्ले आसा त्या पर्टिक्युलर पुस्तक जाल्यार आमकां कितले उडगास आसा म्हणल्यार प्रयत्न करूया पळोवचेक हांव एक स्लाइड शेअर करता तुमकां तुमी पुरा शिकिल्ले श्लोकाची स्क्रीनार दिसता म्हण लेखता आसा हांव पुरा जणांक श्रीला रूपा गोस्वामीला उपदेशामृतांतू 17 श्लोक आहे अंतू आमकां सांगून दिता आसाच की देवाला रूप चरित्र आणि दिव्य जावन आशिल्ले ते रुची आशिल्ले ते सोण आमी अविद्य जावन आशिल्ले आजी मागशी पडता आसाची म्हणून चैतन्य महाप्रभू आमकां सांगून दिता रूपा गोस्वामी तू त्या पुरा भौतिक आशिल्ले पोझिशन शोवन हांगा यो निगेलो तू भावाकय घेवन यो सनातन गोस्वामी म्हणून हे श्लोकाशी आसा की स्यात् कृष्ण नाम चरितादिसिताप्य विद्या रसनस्य रोचिकानो क्विन्त्वादरादनुदिनं खलु शैव जुष्टा स्वाधिक्रमादि भवति तद्गदमूलहंत्री अति सुंदर जावनी अशी श्लोक मी शिकिल्ले आसा ताका अंतू कंपेर केलेलो आसा की जॉन्साक
अविद्या का कंपेयर केलेलं सर जलेरी देवाल नाव आम्ही केदनाय काढली म्हणून जलेरी आमगेला जीप बेरी केदनाय देवाल नावच म्हणून जलेरी ते जॉन्डिस कसले रोग असो त्या रोग मूल समेत नाश जाता म्हणून पण काही या श्लोक म्हणून कावण श्यात कृष्ण नामचरितादि हरि बोल हरे कृष्ण प्रभु ट्राई करता हूँ स्यात् कृष्ण नाम चरितादि सिताप्य विद्या पित्तोपतप्तरसनस्य नरोचिकानु किन्त्वादरादनु दिनं खलु सैव जुष्टा साध्वी क्रमाद् भवति तद्गदमूलहन्त्री हरे कृष्ण हरि बोल आणि कोणाकडे ट्राय करू का आम सांगतो प्रभुजी यस स्यात् कृष्ण नाम चरितादि सिताप्य विद्या स्यात् कृष्ण नाम चरितादि सिताप्य विद्या पित्तोपतप्त प्रसन्नस्य न रोचिकानु किन्त्वादरादनुदिनं खलु सैव जुष्टा साध्वी क्रमाद् भवति तद्गदमूलहन्त्री हरे कृष्ण हरि बोल आणि कोणाकडे जाव ट्राय करू का हरि बोल तो अति सुंदर जावनो चैतन्य महाप्रभु का थैतुगुनु दक्षिण भारत आशिला एक भक्तु घेऊन होता बरकड प्रसाद पावचे का कदना तंगेल मक्षीची उपगोस्वामी आणि शिवला प्रभु होता धूर्तुगुनु प्रयत्न अक्षस की आमगेल मर्यादी म्हणणारी आम्ही एक भक्ताक देवाक मर्यादी कशी म्हणणारी शिला रूपगोस्वामी आणि श्रीवल्लभ आमक दाखवून दिता असं तंगेल्या दंता मध्यंतू तण दवरनो सीधा साष्टांग नमस्कार करतात आणि चैतन्य महाप्रभु आमक पळोचे मिळते की केदनई एक वैष्णव कर्कड आम्ही कशी तंगेलद्र अंतू पडका म्हणाल्या दंडवत प्रणाम म्हणता पळा कशी रॉड पडता एक बड्डी ठक्कनी पडता तंगेलद्राक सीधा कसले आमगेल अहम या नतीले रूप गोस्वामी आमक दाखवून दितास वैष्णवालद्र अंतू कशी बगसू का म्हणाल्या हंग दाखवून दितास हे अति सुंदर जेवणाचे शिक्षण आम्ही हे रूपा गोस्वामीला तुकून शिकून काढका की वैष्णवाने तन दूर तुकून सुरवेत तांक पळोवन नमस्कार केले तांगेला आस्वादन केले की त्यांनी भक्ती कशी करता असाची म्हणाला पुरा भक्ता तांगेला टूल कृष्णाला नाव काढून नंत आशिल्ले तेव्हा पळोवन आस्वादन केले त्यांनी मुले राबून नंतल्याची आणि देवान लाग येतना त्या वैष्णवान लाग येतना तांगेले साष्टांग येत्रा राबून नमस्कार करून पडल्याची तंता एडेन तू तृणदवरनु दाखवून दिता असच की आवत मिनिस्टर नाही मिगेले कांय मग क्वालिफिकेशन ना तुमगेले साष्टांग नमस्कार करता अस म्हणून आम्ही उपदेशामृतांतू अनेक एक श्लोक शिकिल असा त्या श्लोकांत त्या श्लोकाचे हांव जस्ट शेअर करू ट्राय करता उपदेशामृत 8 वर्सांतू देवाले रूपाचे विषय सांगता असाची आय थिंक यू कॅन सी दॅट आता स्लाइड दिसतास की म्हणून देवाले अति सुंदर जावनशील रूपा विवरण करता सांगा गोलोक वृंदावन धाम प्रजधाम देवाक देवाल रूप देवाले क्वालिटीज देवाले चरित्र एकल्याना कशी मना कोण घेवका आणि केदनाय तंतू 24 ಗಂಟೆ देवालंतू राधाराणील नाव कृष्णाल नाव काणू व्यास कामळले हंग सांगून दिता सर तन्नाम रूप चरितादि सुकीर्तनानो स्मृत्यो क्रमेण रसना मानसी नियोज्य तिष्ठान् व्रजेत अनुरागी जनानुगामी कालं नयेद किलमिति उपदेशसारम् कालं नयेद किलमिति
उपदेशसारम् कोणके मुनकवे अति सुंदर जावनशील उपदेशामृत चाट्याच्या श्लोक श्लोक 8 तन्नामरूपचरितादिषु कीर्तनानु स्मृत्यो क्रमेण रसना मनसि नियोजः तिष्ठन् व्रजेतदनुरागी जनानुगामी कालं नयेद अखिलम् इत्युपदेशसारम्। हरे कृष्ण। हरि बोल आणि कोणके ट्राय करता हरे कृष्ण। तन्नाम रूप चरितादिषु कीर्तनानु स्मृत्यो क्रमेण रसना मनसि नियोज्य तिष्ठान् व्रजेतद् तदनुरागी जनानुगामी कालं नयेद् अखिलम् इति उपदेशसारम्। हरे कृष्ण। हरे कृष्ण ओके हरे कृष्ण प्रभुजी संख्या संगे तन्नामरूपचरितसु कीर्तनं स्मृतो कर्मेण क्रमेण रसान मनसि नियोज्य तिष्ठान् व्रजेतद् अनुरागी जनानुगामी कल्मायनये अखिलम् इत्य उपदेशसारम्। हरे कृष्ण। थैंक यू वेरी मच भारी लाग जाऊन संगीत असतात आम्ही मुखासून थोड्या अति सुंदर जावनशील अनेक एक भजन ऐकूया दीपक प्रभू अंगलोटा सरची मैसूरात आपण जॉईन केली अति सुंदर जावनशील रूप गोस्वामीला रावणाच्या लीला आमका भजन रूपारी आता प्रयत्न करूया दीपक कामत प्रभू तुम्ही रेडी आहात म्हणजे संगीत हरे कृष्ण प्रभू हरे कृष्ण प्रभु हरे कृष्ण प्रभु दंडवत प्रणाम रेडी साइड करते with voice thank you prabhu for the opportunity thank you so much ये भजन इन रूप गोस्वामी दे स्तवमाला मंडल एक बुक अंतु कुनो काढला प्रथम कुंज विहारी अष्टकम मी ट्राय करूया इंद्रनीलमणि मंजुळवर्णा फुल्लनिपकुसुमाञ्चितकर्णा कृष्णलाभिरकृशोरसिहारी सुन्दरो जयति कुञ्जविहारी सुन्दरो जयति कुञ्जविहारी सुन्दरो जयति कुञ्जविहारी राधिका वदन चन्द्रचकोरा सर्वबल्लभवदुद्धृति चोरा चर्चरी चतुराञ्चितचारी चारुतो जयति कुञ्जविहारी चारुतो जयति कुञ्जविहारी चारुतो जयति कुञ्जविहारी सर्वतः प्रतीतकौलिकपर्व ध्वंसनिनृतवासवगर्वा गोष्ठरक्षणकृते गिरिधारी लीलया जयति कुञ्जविहारी लीलया जयति कुञ्जविहारी लीलया जयति कुञ्जविहारी रागमण्डल विभूषितवंशी विभ्रमेण मदनोत्सव संशी स्तूयमान चरित शुक सारी श्रेणिभिर्जयति कुञ्ज बिहारी श्रेणिभिर्जयति कुञ्ज बिहारी श्रेणिभिर्जयति कुञ्ज बिहारी शातकुम्भरुचिहारि दुकूला केकी चंदक विराजित चूला
नव्य यौवन लसद्व्रजनारी रंजनो जयति कुंज विहारी रंजनो जयति कुंज विहारी रंजनो जयति कुंज विहारी स्तास की कृत सुगंधि पतीर स्वर्ण कांची परिशोभि कटीर राधिकोन्नत पयोदर वारी कुंजरो जयति कुंज विहारी कुंजरो जयति कुंज विहारी कुंजरो जयति कुंज विहारी गौरधातु तिलकोज्ज्वल भाला कीली चंचलित चंपकमाला अद्रिकंदर गृहीष्व बिसारी सुब्रुवं जयति कुंज बिहारी सुब्रुवं जयति कुंज बिहारी सुब्रुवं जयति कुंज विहारी विभ्रमोचल दृगंचल नृत्यं क्षिप्त गोपललनाखिल कृत्यं प्रेम मत्त वृषभानुकुमारी नागरो जयति कुंज विहारी नागरो जयति कुंज विहारी नागरो जयति कुंज विहारी अष्टकं मधुर कुंज विहारी क्रीडया पठति यखिलहारी सप्रयाति विलसत्परभागं तस्य पादकमलार्चनरागं सुन्दरो जयति कुंज विहारी सुन्दरो जयति कुंज विहारी सुन्दरो जयति कुंज विहारी सुन्दरो जयति कुंज विहारी जयो राधा कुंज विहारी राधा कुंज विहारी राधे जय जय प्रभुपाद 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 जय जय प्रभुपाद। हरे कृष्ण। हरि बोल। सुंदरो जयति कुंज विहारी सुंदरो जयति कुंज विहारी। हरि बोल प्रभू, व्हेरी व्हेरी नाइस. तुम्ही संश्लेष सांगता कोंकणीन तो आता? हांव ट्राय करता प्रभुजी. समय येना जाल्यार हांव मिगेल जल्ल ट्राय करता. सो अंतु फर्स्ट पॅराग्राफान तो कसं म्हणता सची श्री रूप गोस्वामी पादांक सांगता सची कृष्णाल फॉर्म कशें आसा म्हणून कशें आसा नीलमणी म्हणला इंद्र नीलमणी म्हळ्यार ब्लू सॅफायर म्हळ्यार एक नील कलराचे वैडूर्य म्हणून येता त्या कलराचे कृष्णाल फॉर्म एक्चुअली हे हांगा दिल्ले फॉर्म रूप गोस्वामी मेडिटेशन ते म्हळ्यार रूप गोस्वामी रूप मंजरी स्पिरिच्युअल वर्ल्ड जल्लो निमित्ती तांणी सांगिल्लें तांगेलें मेडिटेशन पळोवन तांणी डायरेक्ट घालना. सो आमी हे खंयचेरी तरी आमगेलें कन्कॉक्शन एक स्पेक्युलेशन म्हणून नजा हे करेक्ट जावन तांगेलें मेडिटेशन तांणी कसं पळयलां तेंचेर. सो एक्झॅक्टली सेम फॉर्म इंद्र नीलमणी म्हणला कंपॅरिजन बेस्ट डावन कंपेर केलं ते म्हळ्यार नीलमणी असचे अंगाचे मेटिरियल ऑब्जेक्ट अंगाचे भौतिक जगत जे असचे जाल्यार ते केन्नाय तुमी आमी कंपेर करूं जायना कृष्ण कृष्ण दिव्य जावन असचे जाल्यार हांगा कसं म्हळ्यार जल्तीतलो तांणी मॅक्सिमम कंपेर करून आमकां एक अंडरस्टँड करून रिमाइंड कृष्णाक एक स्मरण येवका म्हणून केला. इंद्र नीलमणी आणि कशी म्हणला ताणी कसन घालला कृष्णान कदंबाचे कदंब म्हळ्यार एक फूल वृंदावन मेळटा त्या ताजे इयरिंग करून घालला आणि तागेले चेष्टांतू म्हळ्यार तागेले हातांतू ताणें गुंजमाला घालला. गुंज म्हळ्यार एक गुंज बेरीस म्हणून वृंदावनांत मेळटा
त्या चैतन्य महाप्रभू रघुनाथ दास गोस्वामी काही त्या गुंजमाला आणि गोवर्धन शिकलेलं त्या गुंजमाला राधाराणी रिप्रेझेंट करतात तज निमित्ती हांगा कृष्णाक फेवरेट जाल्ले गुंजमालाचे गुंजमाला घाल्ला ते रूप गोस्वामी फर्स्ट पॅराग्राफांत तांणी वर्णन केला सेकंड अंतू राधिका वदन चंद्र चकोर म्हणला आमगेले मस्त आम्ही ऐकून शकतो भागवतम क्लासांतून चकोर पक्षी म्हणले कसं त्या पक्षी कसं करता म्हणल्यानी ताक नरिशमेंट चंद्रामुखांचं मिळतं फुल्ल चंद्र रईस जेवण दुखून एंड जेवची ताका पळयत असता खंयचे विंगड पळयना सो हांगा कृष्णाक चकोरा कंपेअर केला त्या पक्षीक आणि राधा राणीले मुख कमलाक हे चंद्र कंपेअर केला सो कशी कृष्णाक नरिशमेंट मिळका म्हणून राधा राणी पळयतची तिगे मुख कमला पळयतची ताका नरिशमेंट मिळता सो राधा राणीले अधीन जावन असं आमगेले कृष्ण स्वराट जाल्यार रसतत्व प्रकार राधा राणीलेची अधीन जावन आसा राधा राणी कशी हे करतकी तिका पळोवन तागेले स्ट्रेंथ नरिशमेंट करे तशी आणि तांतू मागीर गोपीसाले गोपीस कशी तांणी बिहेव करताची तांगेले तू एक मेळ राधा राणी प्लस विंगड विंगड गोपीस पुराय आशिल्ली निमित्ती तांकां एक मनाक तांकां एक खुश करचे तितले आमगेले कृष्ण ट्राय करता आसा मागीर कशी करता म्हळ्यार आमी कशी संकीर्तनांत आमी डान्स करताची तशीच हांगा चप्पाळे मारताची कृष्ण डान्स करता आसा ते पळयताची कृष्ण राधा राणी मुख कमल पळोवन हे करता म्हणून हांगा सेकंड वर्जान तो आधी सांगला थर्ड वर्जान तो सर्वथा पतिता कौलिक पर्व सो हांगा कसन केला म्हळ्यार रूप गोस्वामी तांणी गोवर्धन किल्लाचे पास्ट टाइम वर्णन केला कशी कृष्णान एक ऍक्शन केलं बरी गोवर्धन उकळली ताका म्हळ्यार इंद्रान तागेले प्रमत्तांतू आणि लेखिले हांव इंडिपेंडेंट जावन आसा म्हाका कोणें कंट्रोल करतना आणि हांव मिगेल कसन शासन आसा की त्या पुराय चलता म्हणलें सदन कसं केलें कृष्णान तागेले प्राईड स्मॅश करूक ताणें गोवर्धन पर्वत उठायले आणि ब्रजवासीसा प्रोटेक्ट केलेले ताजी एक फास्ट टाइम हांगा वर्णन केला उप गोस्वामी तांणी मागीर चार्ली अंतू हांगा स्पिरिच्युअल वर्ल्डांतू दोन्ही नमन्याचे पॅरेट्स आसा एक कृष्णाल पॅरेट शुक म्हणून आणि राधा राणी पॅरेट शारी म्हणून आसा तांतू मस्त पास्ट टाइम ते डिटेल जावन आसा शुक म्हणटा आमगेल कृष्ण जगतेर जीवन तेन्ना शारी म्हणटा आमगेल राधा राणी जीवनेर जीवन म्हणतात तशी तांगेल दोग जाणां फास्ट टाइम कसं करता न्ही कृष्णाल आणि राधा राणी वर्णन करताची ते एक दुःखांत बैसून असता आणि त्या दुःखात उगवची राधा कृष्ण बैसून तांगेले तांणी कसं उलयत असायची म्हणून ऐकून तांणी फास्ट टाइम एन्जॉय करताची तो ताजी विषयी तांणी हांगा फोर्थ वर्जान तो वर्णन केला आणि कृष्ण कशी विंगड विंगड नमने फ्लूट आसा मुरळी आसा वंशी आसा मागीर वेणू आसा विंगड विंगड फ्लूट आसा आणि एक एक फ्लूटान तू विंगड विंगड नोट प्ले करता कृष्ण त्या विंगड विंगड जनाक आपोवचो एक गोपी आपोवपा जाल्यार विंगड नोट राधा राणी एक स्पेशल नोट आसा आणि गायी आपोवपा जाल्यार एक विंगड नोट आसा तशी विंगड विंगड नोट्सा मुखांत विंगड विंगड मेलोडीज स्प्रेड करून पुरा जनाक कशी आमगेल कृष्ण अट्रॅक्ट करता म्हणून वर्णन केला मागीर पांचा अंतू कसा केला म्हळ्यार पंचाचे वर्जांतू कृष्णाक एक डेफिनेटली फ्लूट म्हण तक्षण पीकॉक फेदर एक पार्ट कृष्णाले तो मात्यांत तागेले शिकी पिच्च केन्नाय पीकॉक फेदर तागेले मात्ते आसा आनी पुरा जनाकय तो त्या पीकॉक फेदर आनी फ्लूटांतू पुराय ब्रजवासी सारके अट्रॅक्ट करता आणि हांगा तागेले धोतीचे वर्णन केला त्यामुळे हांगा आमगेले मेटेरियल वर्ल्डांतू मोस्ट ग्लिटरिंग ऑब्जेक्ट म्हळ्यार भांगर भांगर ग्लिटरिंग चड जाता जाल्यार हांगा कसान तांणी सांगला म्हळ्यार कृष्णाल धोती येल्लो सिल्कन गार्मेंट कशें आसा म्हळ्यार ते
आमगेले गोल्ड असं आता ताजे पशी कितले की मिलियन टाइम्स मोर शाइन करता लस्टर असं तदनिमित्ती गोल्डाक एक नमण्याचे ताका व्हॅल्यूचे ना जावन गेला कृष्णाले हे कृष्णाल दोतीक तितलं लष्टर आसा म्हणून ताजे वर्णन केला मागीर 6th पॅराग्राफांत सो कृष्णाल अंगाक चंदन चर्चिता चंदनांचे पेस्ट अप्लाय केला इथं म्हळ्यार आमी पळोवंक शकता विंगड विंगड रुपी कृष्णाक एक पण चंदन पेस्ट अप्लाय करून आसताची तो हांगा कसं न्ही चंदन पेस्टाचे फ्रॅग्रन्स आनी ते कुलिंग इफेक्टाक म्हणून कृष्ण भायर वता ताका फॉरेस्टा वता थंय शाक जपता म्हणून तागेला यशोदा मैया सॅन्डलवूड पेस्ट अप्लाय करून आसता आनी तागेले वेस्ट अंतू गोल्डन बेल्ट आसा कुर्ताक गोल्डन बेल्ट जावन तो पुरा जनक राधाराणीक अट्रॅक्ट करची तशी हें करता तागेले ट्राय करता तो राधाराणीक अट्रॅक्ट करची तशी तागेले बेस्ट एफर्ट्स घालता मागीर 7 कसन करताची कृष्णान फॉरेस्टा वतना तागेले फ्रेंड्स गोपास पुराय ताका डेकोरेशन करताची विंगड विंगड रिती धातू तिलक डेकोरेशन केला म्हणल्यार ते धातू म्हळ्यार वृंदावनांत विंगड विंगड बेरीज असता सण सण बेरीज असता ते पुरे क्रश करून नॅचरल जावन ताका तिलक मागीर गोपी डॉट्स म्हणून आमी आयकून आसा पुरो ताजी वयरी ताका पेंटिंग आनी करून कृष्णाक आनी तागेले फेवरेट गार्लँड चंपका गार्लँड पुरे घालून तांणी एक विंगड रिती डेकोरेशन करताची आनी विंगड विंगड हें आसा गुहे आसा म्हळ्यार केव्स आसा गोवर्धन इल्लांत गोपास गोपीस पुरा जन मेळ्ळ थंय तांगेले पास टायम चलच्याक तांकां विंगड विंगड गोवर्धन हेल्प करता आपास गोवर्धना विशय हांगा काडला मागीर लास्टाच्या वर्जांत 8th वर्जांत कसन म्हणल्यार हांगा कृष्णाले एक साइड लॉंग ग्लान्स म्हळ्यार कृपा कटाक्ष मुखांत कसन जाता तो गोपी कोण कोण आसा हाऊस होल्ड गोपीस कोण कोण वार्डीक जावन अशी तांगेले घराचे हाऊस होल्ड ड्युटीज तांणी करता आसाची जाल्यार तागेले कृपा कटाक्षांतू तांणी ते सोडता आसाची कोण ताका मेळूंक म्हूण भायर वता आसाची आनी तशीच तो वृषभानुले धुव जावन आशिल्ले आमगेले श्रीमती राधाराणीकय अट्रॅक्ट तशी करून तो तांगेले एक पास टाइम तांणी तशी करता आसाची म्हणून जेन्ना 8 वर्सांतू हें पुराय आमी केलें पुराय हांतू एक जयती कुंज विहारी म्हणून आसा हांगा ग्लोरिफी जयती म्हळ्यार जयकार केला कुंज विहारी म्हळ्यार कुंजा प्रभुजीन म्हणलें म्हणकेची ट्रीजाचे ग्रोव्स ऑफ वृंदावन म्हणटाची आनी विहारी म्हळ्यार ते मस्त ग्रोव्स आसा वृंदावनांतू कृष्ण एक ग्रोव्जा दुखून आनीक ग्रोव्ज आनीक ग्रोव्जा दुखून आनीक ग्रोव्ज तशी वता आसता आनी पुरा जनकय तो थंय आशिल्ले ब्रजवासीसांक मेळचे आनी तांगे लोक पास टाइम करचे तांगे लीले चलता आसता ह्या ट्रान्सेंडेंटल जावन आशिल्ले पास टाइम चलता आसता मागीर लास्ट वर्सांत कसं म्हणला म्हळ्यार रूप गोस्वामीन कोण हें आमी पुरा जनांनी आमी वाजला अष्टकम हें वाजला एक बेनिफीट म्हणला कसं जाता म्हळ्यार आमकां आमगेले पुराय एक ट्रान्सेंडेंटल जावन आशिल्ले सद्गुण आमगेले हृदयांत येता आमगेले अनंत वचून आमकां खंयचे चांग गुण कसं देवता गुण डिवाइन क्वालिटीज आमगेले मॅनिफेस्ट जाता आनी आमगेले आसक्ती कृष्णाल सर्विसाक मस्त चढता म्हणून त्या एक दिला निमित्त आमी अपास हें पुराय असं अष्टकम सांगल्यार आमकां एक बेनिफीट श्री रूप गोस्वामीन दिवन आमकां एनकरेजमेंट करता आसाची अष्टकां भजन सांगपाक तद निमित्त आमकां बेनिफीट मेळटा तशी एक बारी लायक भजन रूप गोस्वामी विरचित आमकां एक ऑपॉर्च्युनिटी मेळ्ळी सांगपाक प्रभुजी थँक यू सो मच फॉर गिविंग ऑपॉर्च्युनिटी आणि मस्त चूक अशा पुरा संगीतांतून क्षम करून तुम्ही सारग्रही वैष्णव हरि बोल श्रीला रूप गोस्वामी की जय अष्टकम की जय अति सुंदर प्रभू इतली लायक जावन तुम्ही सांगितलं सर श्रीला रूप गोस्वामी भजनाचे विवरण आम्ही मुखार सुया
आम्ही श्रीला रूपा गोस्वामी आणि चैतन्य महाप्रभूला मिलनाचे विलंग अवलोकन करता असल्याची वर्ड्स फ्यू पळयता असल्याची ऑलरेडी 9:30 जाल्लेलो आसा इंडियान थू डेफिनेटली 20 मिनिटां वयर वता हांव 4 श्लोक आनी कवर करतना प्लस एक भजन आयकुका जाल्यार जेवणान कंटिन्यू करूया डायरेक्ट श्लोकांत वच्चे फुडें जस्ट एक टच अप करता त्या श्लोकांत येवचे कशी म्हणाले चैतन्य महाप्रभून रूपा गोस्वामी का दयांतु पूरा नमुन्याचे शिले श्रीमद भागवतम वृंदावनाचे कृष्णाले पूरा प्रेम दिवचे असं त्या प्रेम घेऊन त्यांनी प्रयागातून सोनू चैतन्य महाप्रभून आदेश प्रकार वृंदावन वचू असं हे वृंदावन वचून त्यांनी सेव करची मागिरी वृंदावन कसं आदेश दिला तांकां म्हणाले कृष्णाले जे गुप्त जावन आशिल्ले जाग पुरा सोदून काडू आणि कृष्णाल बघेन तशी पुरा लिटरेचर बरोच खातीर तांकां पेटयलेलें आसा तातूंतले एक मुख्य लिटरेचर आसा आमी शिकिले भक्ती रसामृत सिंधू म्हणाले त्या भक्ती रसामृत सिंधून तूं आशिल्ले 2-3 श्लोकाचे चर्च करूंक आमकां पळोवया ते फर्स्ट श्लोकाचे हांव शेअर करता भक्ती रसामृत सिंधू 1.1.11 ಅದು ವಿಶೇಷ सांगता आसा की फर्स्ट क्लास भक्ती यज्ञ सूर जतकी यज्ञ आमकां पूरा नमुन्याचे अशी भौतिक इच्छे सोडून वता आणि आमकां आग्रह तसले सकट कसले आसना म्हणून यज्ञ कसा सूर जाता म्हळ्यार देवाले सेव करचे फर्स्ट स्टार्टिंग पॉइंट अन्याभिलाषिता शून्यम ज्ञान कर्माद्यनावृतम् आनुकूल्येन कृष्णानु शीलनं भक्तिरुत्तमा अन्याभिलाषिता शून्यं ज्ञानकर्माद्यनावृतम् आनुकूल्येन कृष्णानु शीलनं भक्तिरुत्तमा कोणाके म्हणचे आशा स्वय शिला रूपा गोस्वामी भक्ती रसामृत सिंधूचे श्लोक हरि बोल हरे कृष्ण प्रभुजी अन्याभिलाषिता शून्यं ज्ञान कर्माद्यनावृतम् आनुकूल्येन कृष्णानु शीलनं भक्तिरुत्तमा हरे कृष्ण प्रभुजी हरि बोल आणि कोणाके ट्राय करतावा ओके नेक्स्ट श्लोक ये श्लोक एक्चुअली आमगेले ये अध्याय जमी चैतन्य महाप्रभूలని श्रीला रूप गोस्वामी मिलन वळारी तंतु अंत सांगता भक्ती म्हणून एंगेजिंग ऑल अवर सेन्सेस आमगेले पूरा इंद्रिय आम्ही देवाल कतेरी कृष्ण परमात्माल कतेरी अर्पित करताची म्हणून कोण तो पूरा इंद्रियाचे कंट्रोलर साक्षात कृष्ण परमात्मा आणि तेदना आम्ही केदना तांगेल सेव करताच की देवाला सुप्रीम लॉर्ड कृष्ण ताका दोन्ही नमुन्याचे एफेक्ट आसा एक आम्ही पूरा भौतिक जावन आशिल्ली आमगेली इच्छा तातूंतून विमुक्त जाताची दोन्हीचे आमगेले हृदय शुद्ध जेवचे सूर जाता सांगता आसा सर्वोपाधि विनिर्मुक्तम तत्परत्वेन निर्मलम ऋषिकेन ऋषिकेश सेवनं भक्तिरुच्यते सर्वोपाधि विनिर्मुक्तम तत्परत्वेन निर्मलम ऋषिकेन ऋषिकेश सेवनं भक्तिरुच्यते
कोणके म्हणू आशेस्तलेरी अमोणी हरि बोल हरे कृष्ण सर्वोपाधि विनिर्मुक्तं तत्परत्वेन निर्मलं ऋषिकेन ऋषिकेश सेवनं भक्तिरुच्यते हरि बोल आणि कोणके ट्राय करू का हरे कृष्ण प्रभु प्रभु जी प्रभु जी हाउ ट्राय करू हरे कृष्ण ट्राय करूया प्लीज प्लीज येस येस ट्राय करता सर्वोपधी विनिर्मुक्तं तत्परत्वेन निर्मलं ऋषिकेन ऋषिकेश सेवनं भक्तिरुच्यते हरे कृष्ण हरि बोल आणि कोणती म्हणून का म्हणशील हरे कृष्ण प्रभु हाँ मन प्रभुजी सर्वोपाधि विनिर्मुक्तं तत्परत्वेन निर्मलं ऋषिकेन ऋषिकेश सेवनं भक्तिरुच्यते हरे कृष्ण हरि हरि हरे कोणके कृष्ण प्रभुजी सर्वोपधि विनिर्मुक्तं तत्प्रवर्तेन निर्मलं ऋषिकेन ऋषिकेश सेवनं भक्तिरुच्यते हरे कृष्णा हरि बोल आणि कोणके अशील कृष्ण प्रभुजी हरे कृष्णा हरे कृष्ण जयंती नायक माताजी सर्वोपाधि विनिर्मुक्तं तत्परत्वेन निर्मलं ऋषिकेन ऋषिकेशं सेवनं भक्तिरुच्यते हरे कृष्णा हा म्हणतात सर्वोपाधि विनिर्मुक्तं तत्परत्वेन निर्मलं ऋषिकेन ऋषिकेश सेवनं भक्तिर उच्यते हरे कृष्ण हरि बोल मग दिसता हायेस्ट नंबरचा ट्राय केलेला श्लोक चैतन्य महाप्रभूंनी श्रीला रूप गोस्वामीला अशी चर्चा असेल त्या अध्यायात पण भक्तिरसामृत सिंधू तुकून काणू कृष्णराज कविराज गोस्वामी यांनी ತಂಗೆಲ್ಲ ಚೈತನ್ಯ ಚರಿತಾಮೃತ ಅಂತ ಕೋಟ್ केलेला असा अति सुंदर जावनाशिल या श्लोक आमका नेक्स्ट श्लोक अंतू वचूक प्रयत्न करूया रूप गोस्वामी ತಂಗೆಲ್ಲ भक्तिरसामृत सिंधूचे श्लोक या 1.2.234 अंतू कसं सांगता सच म्हणारी कोण भौतिक जगत अंतू इंद्रिय तृप्ती करतस की तंका कृष्णाला नाम रूप चरित्र पुरा घेवचेक जायना म्हणून आणि त्या व्यक्ती कृष्ण भावनामृतांतू हेवची खातीर प्रयत्न करूका तागेल्या जिव्वा यूज करका देवाल नाव केदनाय देवाल नाव जिब्यार काडका तशी जी देवाक अर्पण केलेले भोग चढयलेले प्रसादू घेवका ग्रहण करका तेदना तागेल जिव्वा शुद्ध जाता आणि ताका त्या व्यक्तीक त्या भौतिक व्यक्तीक कंडिशनल व्यक्तीक देवाल नाव वयर आशिल्ल्या रुची येता म्हणाले भक्तिरसामृत सिंधून सांगू या श्लोकस्य अस्ति अथ श्रीकृष्ण नामादि न भवेद्ग्राह्यमिन्द्रिये सेवोन्मुखे हि जिह्वादौ स्वयमेव स्फुरत्यदा अथ श्रीकृष्ण नामादि न भवेद्ग्राह्यमिन्द्रिये सेवोन्मुखे हि जिह्वादौ स्वयमेव स्फुरत्यदा कोणाकडे ट्राय करू का म्हणा स्वया हरे कृष्णा प्रभु जी हाँ ट्राई कर हरे कृष्ण अथ श्री कृष्ण नामादि ना भवेद्ग्राह्यमिन्द्रियै सेवोन्मुखे हि जिह्वादौ स्वयं एव स्फुरत्यध अथ श्री कृष्ण नामादि ना भवेद्ग्राह्यमिन्द्रियै सेवोन्मुखे हि जिह्वादौ स्वयं एव स्फुरत्यध हरे कृष्ण
अथ श्रीकृष्ण नामादि न भवेत् गृह्यम् इन्द्रियैः सेवोन्मुखे हि जिह्वादौ स्वयम् एव स्फूर्ति अतः। हरे कृष्णा। अत श्री कृष्ण नामादि न भवेत् ग्रह्यम् इन्द्रियात् सेवन्मुखे हि जीवाद् स्वयं एव स्फुरति अधः। हरे कृष्ण। आणि कोणाकडे ट्राय करू का? हांव आरेक चान्स मेळटाले. शुअर, ट्राय करूया आता. ओके. अत श्रीकृष्ण नामादि न भवेत् ग्राह्यम् इन्द्रियै सेवोन्मुखे हि जिह्वाद स्वयमेव स्फुरत्यध। हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभु. I will try प्रभु. अतः श्री कृष्ण नामादि न भवेत् ग्राह्यम्. एक मिनिट प्रभु, कसं की मेसेज आहे ना ब्लॉक झाला. इंद्रियैः सेवोन्मुखैः जिह्वादौ स्वयम् एव स्फुरति अधः. हरे कृष्ण प्रभु जी. हरे कृष्णा. अतः श्री कृष्ण नामादि न भवेत् ग्राह्यम् इन्द्रियैः सेवोन्मुखैः जिह्वादौ स्वयं एव स्फुरति अधः. हरे कृष्णा. हरी बोल. थँक्यू व्हेरी मच. मस्त जणांना पार्टिसिपेट केलेलं असं. लास्ट एक श्लोक बाकी असं, एक भजन बाकी असं. त्या पुढे चैतन्य महाप्रभूला लास्ट पार्ट ಅಂತ डायरेक्टली जंप करत असं टायमिंग विषय अंतू. चैतन्य महाप्रभूला कडेर निंबेत असची श्रीला रूपा गोस्वामी 5 रस म्हणलं कसं आहे म्हणून चैतन्य महाप्रभूने एक्सप्लेन करू असं की शांत रस असल्या भितरी भक्ती मार्गांत येऊन जाताची अशिल्या स्टेप बाय स्टेप मुळातून स्टार्ट जाताना शांत रसांचं सूर जाता असं. शांत रस वैरी असच्या नेक्स्ट स्टेप असं दास्य रस. शांत रस कसं म्हणाला होत असं त्याचे उदाहरण द्यावं. नवयोगेंद्र आणि 4 कुमार तांगेले विषय सांगितलं असं. तंतु सेवा भाव ना तांका जाल्यार देव कोण म्हणाल तांकां गोत असं. देवा वेळ सांगेले फुल निष्ठा असं. कृष्णा वेळ तांका पूर्ण परिपूर्ण सरेंडर असं जाल्यार सेवा भाव नती लेवलांत शांत रसांत असताची म्हणतात. ताची नेक्स्ट लेवलांत येता असं ती दास्य रस. दास्य रसान तुम्ही मस्त उदाहरण असं. तांतूं मेन जावन तुम्ही उदाहरण पळयलेलें आसा की हनुमंताक देवाक सेव करचे आशिल्ले इच्छा मस्त आशिल्ले. ताची नेक्स्ट लेवल सांगता असं त्यांनी कसं म्हळ्यार सख्य रसान तुम्ही उदाहरण पळयलेलें आसा. अर्जुनो मागीर श्रीदामा सुदामा त्यांनी पुरा कृष्णा लोट आशिल्ले पुरा तांगेले खेळ न्हू करून आसताची. तांतूं इक्वालिटी पळयता आसताची कृष्णा लोटू. कृष्णाक यो वच्चे करचे तांकां ते प्रेम आनी काही सख्य भावांत असता तांगेले रिलेशनशीप. ताचे काही वयर आसाची कसं म्हळ्यार वात्सल्य रसान तूं सांगून दिता असं. वात्सल्य रसान कसं एडिशनल क्वालिटी असता म्हळ्यार शांत रस दास्य रस सख्य रसान तशी क्वालिटी प्लस वात्सल्य रसान एडिशनल कसं असतं म्हळ्यार तांणी कृष्णाक मिगेले प्रेम आनी मिगेले शासन आनी मिगेले ध्यान हांव दिनी म्हूण जाल्यार कृष्णा कश्टार पडटा म्हणाल एक मूड असता वात्सल्य रसांतू. ताजे काही सर्व उपरी श्रीला रूपा गोस्वामीन सगळ्यांक आमकां भजनांतूय आयकलेलें आसा. माधुर्य रस गोपी तांगेले तांतूं टॉप मोस्ट डिस्ग्रेस रविपती दामोदर प्रभून सांगिल्लें आसा. श्रीमती राधा राणी पपास श्रीला रूपा गोस्वामी त्या मुडांतू चैतन्य महाप्रभू आईल त्या मुडांतू सांगू असं. कडेरी रूपा गोस्वामी तू मीस न्हय देवा चैतन्य महाप्रभू श्रीमती राधा राणी आनी कृष्णान मुडार आयिल्ले म्हूण सांगून हे अध्यायाचे एंडिंगांतू रूपा गोस्वामीन सांगू असं. तेन्ना चूप म्हणून असं चैतन्य महाप्रभून आमकां कडेरचे श्लोक फर्स्ट कवर भजन कवर करया. ते भजन म्हणून येता सांगलो टू श्रीमती वर्जा कामत तांणी ते भजन म्हणून येता असं. स्तवमाला तुकून अति सुंदर जावन आशिल्ल्या
विहरसि म्हणल हे भजन विहरती सह राधिका या रंगी म्हणल हे भजन ऐकूचा प्रयत्न करूया. स्क्रीन शेअर करता सर. ऑडिओ मेसेज की हरिबोल. हरे कृष्णा. हाँ स्टार्ट करूया आता. हाँ विहरती सह राधिकाया रंगी म्हणो ते वसंत कालांतू श्री कृष्ण राधा सहित वृंदावनांतू विहार करता रंगू एकलाय वैरी एकल सिंपुडूनो आनंद केलेले दिव्य लीलाचे वर्णन हांत दिला. आणि ह्या पद्यांत आम्ही त्या टाइम मारतानी रंग कंची कंची तांनी उपयोग केला म्हणून सांगून तेवे चंदुकोरन हांनी श्रील रूप गोस्वामी तांनी दिलेलं आसा. आता ते आम्ही पळोवन शिसना तसल बंड हांव सांगूक प्रयत्न करता. विहरती सह एक मिनिट विहरती सह राधिकया रंगी मधु मधुरे वृंदावन रोदसी. विहरती सह राधिकया रंगी मधु मधुरे वृंदावन रोदसी. मधु मधुरे वृंदावन रोदसी हरिहर्षतरंगी. विकीरति यंत्रे रिधमगवैरिणी राधा कुङ्कुमपङ्कम् दयितामयमपि सिञ्चति मृगम रसभाषिभिर अभिशङ्कम्. विकीरति यंत्रे रिधमगवैरिणी राधा कुङ्कुमपङ्कम्. क्षिपतिमितो युवा मिथुनमिदं नव अरुणतरं पटवासम्. जितमिति जितमिति मुहुरपि जल्पति कल्पयद तनुविलासम्. विहरति सह राधिकया रंगी सुबलोरण गलकलता जीतमान इति वनमाली. सुबलोरण गलकलता जीतवान इति वनमाली. ललित वदति सनातन वल्लभम् अजयत पश्य ममाली. ललित वदति सनातन वल्लभम् अजयत पश्य ममाली. विहरति सह राधिकया रंगी मधु मधुरे वृंदावन रोदसी हरिहर्षतरंगी. हरे कृष्णा. हांव सिक्कील विंगड राग आता येईल विंगड राग कशी म्हणून म्हाका कळताना प्रभुजी. ह्या पद्याचे एक्सप्लेनेशन करूक हांव प्रयत्न करता. म्हळ्यार म्हाका हातू वसंत कालांतू
फलभरित आणि सुंदर स्वर्ग जावन आशिल्ले वृंदावनांतू भगवान श्री कृष्ण राधिकाले संग दिव्य लीलाचे आनंद घेता आशिल्ली चिकय. पिचकारेन तू कुंकुमा उदका घाण घेवन निर्भय जावन राधे कृष्णाल वैरी सिंपयतके. तशीची श्री कृष्ण तागेले प्रियतमे राधा वैरी संकोच नाशी कस्तुरी द्रव्य सिंपयतके. यौवनाचे नवे जोडी आमगेल राधा कृष्ण सूर्याल बण्णाचे सुगंधित द्रव्य घेवन एकला वैरी सिंपून घेता आशिल्ली काय. हांव गेलवली म्हणू तांची सांगून कुशी पावता आशिल्ली काय. हे दिव्य लीलाचे आनंद घेता आशिल्लीच काय. कृष्णालो आप्त मित्र सुभला करताडन कोरून घेवन घोषण करते. रान्ना फुला माळ धारण केलेलो श्री कृष्ण गेलवलो म्हूण. राधेले आप्त सखी ललित म्हणतके पळे मिगेल धोस्तू श्री कृष्ण तागेल शाश्वत प्रियतमेक सोलसिले म्हूण. हे पद्य सवमालाचे संची भागाचे 40 पद्य. हंगेल श्रील रूप गोस्वामी थांगेल रचने तांगेल हाजी तिरोभाव तिथी हंगेले हे दिवसाक म्हाका सांगूक मेळल सौभाग्याक म्हाका अवकाश दिलेलेका धन्यवाद. हरे कृष्ण. हरी बोल. थँक यू व्हेरी मच माताजी. अति सुंदर ज्ञान तुम्ही म्हणला सर. अजिबात लास्ट एक श्लोकांतू हांव कन्क्लूड करूंक प्रयत्न करता सर. श्लोकां शेअर करता तुमचे कडेन. अति सुंदर जावन आशिल्ली श्लोक श्रीला रूप गोस्वामीले एक पुस्तक आसा. त्या श्लोक पुस्तकाचे नाव विदग्ध माधव म्हणलेले. विदग्ध माधव म्हणलेले 7 ऍक्ट एक नाटक बरयलेलें आसा रूप गोस्वामीन. परंतु श्रीमती राधाराणी आता म्हणल्यार भजन श्रीमती राधाराणीले गुणगान करता आसाची. आज म्हणून पूरा भजन श्रीमती राधाराणी गुणगान जाता आशिल्लें. तेच श्रीमती राधाराणी देवा नावा विशय ललितालय शाखाले चर्च करता आसा. परंतु सांगता आसा कृष्णा म्हणल्यार तें नाव अति सुंदर जावन आशिल्लें नाव तें मिगेले मुखारविंदांतून येतना म्हाका एक मुख भावना देवा कितली कोटी मुख म्हाका जाय देवाल नाव काडचे तरी. तशी देवाल नाव आयकुचेक म्हाका कान्नो तितलेच कोटी कानु जाय म्हणलेले. मिलियन्स ऑफ इयर्स म्हाका जाय म्हणलेले. मागून घेता आसा कोण श्रीमती राधाराणी देवाले डायरेक्ट पोटेन्सी म्हणून येता ते तांणी मागून घेता आसाची. आनी तांगेल नाव आयकतनाची तांगेल हृदयांतू ते नाव नांता आसा देवाले आनी तांगेल मनांतूय नांता आसा म्हणलें. पुरा तांगेल इंद्रिय स्तब्ध जाता म्हणलें सांगता आसा ह्या पर्टिक्युलर भजनांतू. सॉरी ह्या श्लोकांत अशी सुंदर प्रिय जावन आशिल्ली रूपा गोस्वामीले श्लोक आसा. तुंडे तांडवने रतिं वितुनते तुंडावलीलब्धये कर्णक्रोडकदंतिनी घटयते कर्णाम्बुदेभ्यस्पराम् चेतप्राङ्गण संगिनी विजयते सर्वेन्द्रियाणां कृतिम् नु जाने जनित कृष्णप्रियमृते कृष्णेति वर्णद्वयी. कृष्णेति वर्णद्वयी. हरि बोल. श्रीमती राधाराणी की जय. कसं सांगताच पळय त्यांनी तांगेले मुखारविंदांतू कृष्णा नाव येताना त्यांनी म्हणता आसाची कितली की कानो आनी तोंड दिवं देवा म्हाका तें नाव उच्चारण करूंक आयकुचेक आनी हृदयांतू तें नाव नांता आसा. हे इतलें म्हणून दिता आसा आमकां. आमी भक्ती मार्गांत आयिल्ले आसा. एक स्टेप काडलेलो आसा आमी.
त्या मुखारसून आम्ही आनिकय येत रावची तरी श्रीमती राधाराणी मुखांतर रूपा गोस्वामी सांगून दिता असच की हे मूर्ख कशी पुणी कोण देवाल नाव काढी तू आणि कशी तुगेले मूड जाव का की तुका मस्त तोंड जाय म्हणून दिसू का एक पंथा मस्त कान जाय म्हणून दिसू का देवाल नाव ऐकूच का तुगेल हृदयान तुझ्या देवाल नाव नांचू का म्हणाला सांगून दिता असं कोणा काही या पर्टिक्युलर भजन श्लोक म्हणून का म्हणसव हरि बोल हरे कृष्णा प्रभुजी हरि बोल तुंडे तांडवने रतिं वितनुते तुंडावली लब्धये कर्णक्रोड कडंभिनी घटयते कर्णार्बुदेभ्यः स्पृहान् चेत प्रांगण संगिनी विजयते सर्वेन्द्रियाणां कृतिम् नो जाने जनिता क्रियद्भिरमृतैः कृष्णेति वर्णद्वयी हरे कृष्णा प्रभुजी हरी हरी पण ती हात रेस केलेला सर प्लीज म्हणयाची हरे कृष्णा तुंडे तांडवनीरतिं वितनुते तुंडावली लब्धये कर्णक्रोड कदम्बिनी घटयते कर्णार्बुदेभ्यः स्पृहाम् चेत् प्राङ्गण संगिनी विजयते सर्वेन्द्रियाणां कृतिम् नो जाने जनिता क्रियद्भिरमृतैः कृष्णेति वर्णद्वयी हरे कृष्णा हरी हरी आणि कोणाकडे ट्राय करता हा ट्राय करता तुंडे तांडवनी रतिं वितनुते तुंडावली लब्धये कर्णक्रोध कदम्बिनी घटयते कर्णार्बुदेभ्यः स्पृहाम् चेता प्रांगण संगिनी विजयते सर्वेन्द्रियाणां कृतिम् नो जाने जनित क्रियाद्भिः अमृतैः कृष्णेति वर्णद्वयी अमृति कृष्णेति वर्णद्वयी हरे कृष्ण हरि बोल आणि कोणाकडे ट्राय करता लास्ट वन हरे कृष्णा थँक्यू सगळ्यांके श्रीला रूपा गोस्वामीला त्यांची मोडारी सारस्वत ब्राह्मण जावना श्री तंगेला आम्ही तंगेले पादारविंदांत नमस्कार कोर आयचे सेशन अंगका तंगेल उडगास कानो गौरीदास पंडित तंगेला तिरो भाव दिवस शिलस तंगेले मागून घेऊया की आमगेले जीवनांतू कृष्ण भावनामृता जीवनांतू कशी पुणी देवाल नावारी असो आखिर श्वास ताई देवाल नावारी आम्ही मुखारसूत अशी तंगेला प्रार्थना करूया वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः मस्त अर्ध गंटे एक्सटेंड झालेलं असतं श्रम निमगेता असावं शिला रूपा गोस्वामीला चरित्र मंडळी कितले विवरण करूया तर आजी एक टिप्पताय आमकां कवर करू जायनी बरी श्लोक आणि भजन सांगतानाची तांगेल्या गुणगान करतानाची ते वेळ गेलेला आसा तांगेले भजन करूकच आमकां भजनाचे अर्थ मना करून घेवचे आमगेले एक जीवन भावना म्हणून येता तसले एक वैष्णव तांगेले परंपरेंतू मुखारसू आमगे अवसर मेळ्ळेलो आसा तांगेले भजन आयकुचे मेळ्ळेलो आसा तांगे जीवचरित्र आयकुचे मेळ्ळेलो आसा तांगे श्लोक आमकां उच्चारण करूं मेळ्ळेलो आसा तांगे पुस्तक वाचूंक अवसर मेळ्ळेलो आसा तपास प्रार्थना करून आयच्या सेशनाक विराम दिता आसा हरे कृष्णा